सुवर्णा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे मक्याच्या पोह्यांचा चिवडा। हा चिवडा क्रिस्पी आणि पटकन होणारा आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा आवडेल असा हा एकदम कुरकुरीत आणि टेस्टी होतो। तर हा चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघू। तर इथे मी एक बाउल मक्याचे पोहे घेतले आहेत। हे पोहे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत। मक्याचे पोहे तळल्यानंतर त्याची क्वांटिटी ही दुपटीपेक्षा जास्त होते, इतके ते फुलतात। आणि साहित्यामध्ये मी इथे घेतले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी चण्याच्या डाळ्या, पाव वाटी काजू, मनुके, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी कढीपत्ता, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, चमचा पिठी साखर आणि चवीनुसार मीठ। आणि आपल्याला चिवडा बनवण्यासाठी लागणार आहे तेल। तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे। तेल हे व्यवस्थित गरम झालं पाहिजे, आपण चेक करून बघू। पोहे टाकल्यावर ते लगेच तळून वर आले पाहिजेत, म्हणजे पोहे व्यवस्थित तळून फुलतात। इथे आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे। आता मक्याचे पोहे तळून घेऊ। तर इथे आपले पोहे तळून झालेले आहेत। आता याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊ। शेंगदाणे एकदम क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचे। तर शेंगदाणे तळून झालेले आहेत, आता ते काढून घेऊ आणि तळून घेतलेल्या पोह्यांवर टाकून घेऊ। आता डाळ्या तळून घेऊ। तर डाळ्या ह्या झाऱ्यामध्ये टाकून तळून घेऊ, म्हणजे त्या काढायला बऱ्या पडतात आणि डाळ्या पटकन तळल्या जातात। तेलात डायरेक्ट टाकल्या तर त्या काढता काढता करपू शकतात, म्हणून झाऱ्यामध्ये टाकून हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या। तर आपल्या डाळ्या तळून झालेल्या आहेत, त्या आपण पोह्यांवर टाकून घेऊ। आता सुक्या खोबऱ्याचे काप तळून घेऊ। तर खोबरं गोल्डन रंगावर तळून घ्यायचं। इथे खोबरं तळून झालेलं आहे, काढून घेऊ। आता काजू तळून घेऊ। काजू जास्त तळायचे नाहीत, हे बघा असे थोडा वेळच तळायचे। आता पोह्यांवर टाकून घेऊ। आता कढीपत्ता तळून घेऊ।
कढीपत्ता तळून झालेला आहे, काढून घेऊ। असं सर्व तळून पोह्यांवर टाकून घ्यायचं। आता हे सर्व गरम असतानाच 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, ती टाकून घ्यायची। तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकता। आणि 1 चमचा आमचूर पावडर, तर आमचूर पावडर टाकून घेऊ। आता कढईतलं तेल हे गरम आहे, त्यातीलच थोडं तेल एका चमच्यात किंवा फोडणीच्या डावमध्ये घ्यायचं। आता यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकायचं। तेल हे गरम असलं पाहिजे, जिरं मोहरी तडतडली पाहिजे, हे बघा अशी। तर फोडणी झाली आहे, आता ही चिवड्यावर टाकून घ्यायची। आणि व्यवस्थित मिक्स करायचं। लाल मिरची पावडर ही पोह्यांना व्यवस्थित लागली पाहिजे। आता हा चिवडा थंड करून घ्यायचा। थंड झाला की यामध्ये काळे मनुके, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा पिठी साखर टाकून घ्यायची। आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तर मस्त आपला मक्याच्या पोह्यांचा कुरकुरीत असा चिवडा तयार झाला आहे। सर्व करून घेऊ। तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपी व्हिडिओमध्ये। धन्यवाद।